second chapter, properties of the fluids. In that study we have seen about the pressure. Pressure is defined as the force upon area. Now the pressure due to the liquid column, we have derived the formula yesterday. P is equal to H rho G. Now the next part of the chapter, first is the hydrostatic paradox. हा जो शब्द हायड्रोस्टॅटिक आहे याला विरोधाभासात्मक म्हणतात. तर विरोधाभासात्मक पॅराडॉक्स म्हणजे विरोधाभासात्मक. हायड्रोस्टॅटिक, हायड्रो म्हणजे पाणी किंवा लिक्विड आणि स्टॅटिक म्हणजे काय, स्थिर. हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स याच्यामध्ये वी हॅव डिफाइंड द फॉर्म्युला प्रेशर P इज इक्वल टू H rho G. But according to this paradox, the pressure at any point depends on the height of the liquid column above it. या ठिकाणी पहा, हे जे apparatus आहे याच्यामध्ये हा जो शेप आहे हा वेगवेगळा आहे. But we observe that the pressure at the point, at this point, this point, this point is the same, which depends only on the height of the liquid. या ठिकाणी जी हाईट आहे ही प्रत्येक ठिकाणी आपल्याला सेम मिळते. आपला फॉर्म्युला आहे P is equal to H rho G. Rho is the density of the liquid, G is the acceleration due to gravity. याच्यामध्ये कुठे काही शेपचा संबंध नाही, एरियाचा संबंध नाही, आणि त्यामुळे इट डिपेंड्स ओनली ऑन द हाईट, and that is the hydrostatic paradox. That is the pressure at a point in the liquid depends only on the height. It does not depend on the shape of the container. या ठिकाणी जी कंटेनर आहे हे वेगवेगळे आहेत, त्याच्यावरती हे प्रेशर हे अवलंबून नाही. त्याच्यानंतर सेकंड, द पास्कल्स लॉ. The Pascals law, we are known with that the unit of the pressure is Newton per meter square किंवा Pascal म्हणतो आपण. That is the name of the scientist. Now the Pascals law is defined as the statement pressure applied at any point of an enclosed fluid at rest is transmitted equally and undiminished to every point. Pressure applied to any point is transmitted equally and undiminished. आपण एक ठिकाणी प्रेशर अप्लाय करतो की बऱ्याच ठिकाणी आपल्याला ते प्रेशर तेवढंच प्रेशर मिळतं. आता प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. त्या ठिकाणी एरिया आपली बदलली जाणार आहे, त्या ठिकाणी फोर्स आपल्याला वेगळा मिळतो. दॅट इज द प्रेशर अप्लाइड इज इक्वली ट्रान्समिटेड अँड अनडिमिनिश्ड at all points and on the walls of the container. या ठिकाणी कंडिशन एक आहे, प्रोव्हाइडेड द इफेक्ट ऑफ ग्रॅव्हिटी इज निग्लेक्टेड. अशा प्रकारचं हे पास्कल्स लॉचं स्टेटमेंट आहे. आपण सर्व्हिसिंग सेंटरवरती पाहतो की ती जी कार आहे अशी वरती उचलली जाते. या ठिकाणी जे प्रेशर आहे ते आपण एका बाजूला वापरतो, त्या ठिकाणी ते जे प्रेशर आहे त्या ठिकाणी जो फोर्स आहे त्याची किंमत कमी असते. सरफेस एरिया त्या ठिकाणी जी कमी असते. मग या ठिकाणी मोठी कार आपण उचलतो. याच्यानंतर आपण याचे एक दुसरे एक्झाम्पल पाहणार आहोत, हायड्रॉलिक ब्रेक्स. आपली जी कार असते त्याच्यामध्ये आपण ब्रेक्स वापरतो. आता हे जे ब्रेक्स आहेत त्याच्यामध्ये ब्रेक ऑइल वापरतात, लिक्विड वापरतात. ते जे ब्रेक ऑइल आहे त्या ठिकाणी त्याचा वापर हा ब्रेकिंग सिस्टीम मध्ये करतात. या ठिकाणी ती 2 नंबरची डायग्राम आहे, दॅट इज द ऍप्लिकेशन ऑफ द पास्कल्स लॉ. त्याच्यामध्ये याचं स्टेटमेंट आहे, प्रेशर अप्लाइड ॲट एनी पॉइंट ऑफ एन एनक्लोज्ड फ्लुइड. हे बंद सिस्टीम असली पाहिजे. ॲट रेस्ट इज ट्रान्समिटेड इक्वली अँड अनडिमिनिश्ड टू एव्हरी पॉइंट अँड ऑल्सो ऑन द वॉल्स ऑफ द कंटेनर, provided that the acceleration due to gravity is neglected. अशा प्रकारे स्टेटमेंट आहे. आपण एक ठिकाणी प्रेशर वापरतो, या ठिकाणी प्रेशर म्हणजे त्या ठिकाणी फोर्स आला, आणि हा जो फोर्स आहे आपल्याला बाकी ठिकाणी मिळतो त्याची किंमत जी आहे प्रेशर जी आपल्याला सेम मिळते, प्रेशरची किंमत सेम मिळते. याच्या ॲप्लिकेशन्स मध्ये या ठिकाणी फर्स्ट ॲप्लिकेशन आहे हायड्रॉलिक लिफ्ट म्हणजे आपण उचलणे म्हणतो. एखादी वस्तू आहे, एखादं मोठं क्रेन आहे, जशी आपण क्रेन म्हणतो तसं या ठिकाणी एखादं वजन मोठं आहे ते आपल्याला उचलायचं आहे, आपल्याला कार उचलायची आहे. या ठिकाणी पहा
हा फोर्स आपण अप्लाय केलेला आहे, या ठिकाणी एरिया आहे, या ठिकाणी हे लिक्विड आहे, तर या ठिकाणी याच्यामध्ये पण लिक्विड आहे, या ठिकाणी हा फोर्स आपण अप्लाय केलेला आहे, या ठिकाणी परत याला आपण पिस्टन म्हणतो, हा पिस्टन आहे, हा फोर्स अप्लाय केल्यामुळे हा जो पिस्टन आहे हा खालच्या दिशेमध्ये असा प्रेस केला जातो. नंतर या ठिकाणी हा फोर्स या दिशेत आपल्याला मिळणार आहे, या ठिकाणी हा जो पिस्टन याची सरफेस एरिया A2 आहे, याची सरफेस एरिया A1 आहे, A2 ची किंमत A1 पेक्षा जास्त आहे, या ठिकाणी हा जो फोर्स F2 आहे त्याची किंमत ह्या F1 पेक्षा आपल्याला जास्त मिळते. कसे मिळते ते या ठिकाणी अकॉर्डिंग टू दिस लॉ द प्रेशर applied remains constant, it is equally transmitted, म्हणजे P1 is equal to P2 is equal to P3. या ठिकाणी आपण एकच फक्त पिस्टन घेतलेला आहे, या ठिकाणी अजून जर असतील तर P1 is equal to P2 is equal to P3. तर अकॉर्डिंग टू दॅट लॉ P1 is equal to P2, फोर्स म्हणजे प्रेशर म्हणजे फोर्स अपॉन एरिया, P1 is equal to F1 upon A1, P2 is equal to F2 upon A2, that is the output force F2 is equal to A2 into F1 upon A1. आता याच्यामध्ये पहा A2 ची किंमत A1 पेक्षा जास्त आहे, म्हणजे हा जो अंश आहे हा जास्त आला, म्हणजे F2 ची किंमत या ठिकाणी आपल्याला जास्त मिळते, that is we get F2 greater than F2, F2 greater than F1. अशा प्रकारे हा इनपुट फोर्स कमी आहे, सरफेस एरिया कमी आहे, त्या ठिकाणी आउटपुट फोर्स आपल्याला जास्त मिळतो, सरफेस एरिया या ठिकाणी जास्त आहे, जास्त वजन आपल्याला या ठिकाणी याच्या साहाय्याने F2 म्हणजे फोर्स आला, म्हणजे ते वेट आपण वरती उचलतोय, म्हणजे या ठिकाणी हा आउटपुट फोर्स आपल्याला जास्त मिळतो, आणि दॅट इज अकॉर्डिंग टू पास्कल्स. हे कशामुळे घडतं, या ठिकाणचं प्रेशर या ठिकाणचं प्रेशर सेम आहे, या ठिकाणी प्रेशर आपण P1 अप्लाय करतो, या ठिकाणी आपल्याला प्रेशर P2 मिळतो, दोन्हीची किंमत सेम, P1 is equal to P2, आणि त्या नियमानुसार हा जो आउटपुट फोर्स आहे त्याची किंमत आपल्याला जास्त मिळते. सेकंड एक्झाम्पल ऑफ द पास्कल्स लॉ, दॅट इज द हायड्रॉलिक ब्रेक्स. ब्रेक म्हणजे आपण आपल्या सायकलला ब्रेक आहे, मोटरसायकलला ब्रेक आहे, तसं कारमध्ये ब्रेक आहे, तर कार म्हणजे जे ब्रेक्स असतात त्याच्यामध्ये ऑइल वापरतात, दॅट इज कॉल्ड ॲज द ब्रेक ऑइल. अशा प्रकारचे या ठिकाणी डायग्राम काढलेला आहे, हा पेडल आहे, जो आपण पाय दाबतो त्या ठिकाणी त्याला पेडल म्हणतात. या ठिकाणी हा फोर्स आपण या ठिकाणी अप्लाय करतो, हा F1 आहे, या ठिकाणी एरिया A1 आहे, हा फोर्स आपण कमी अप्लाय करतो, या ठिकाणी जास्त फोर्स आपल्याला लावावा लागत नाही, ही क्रॉस सेक्शन एरिया पण कमी आहे. या ठिकाणी सायकल आपल्याला या गाडीला 4 चाक असतात, त्या ठिकाणी आपण या पद्धतीने हे 4 सिलेंडर्स वापरलेले आहेत, स्लेव म्हणजे सिलेंडर्स आहेत, हे संपूर्ण याच्यामध्ये असं हे ऑइल आहे, ब्रेक ऑइल आहे. या ठिकाणी काय होतं की A2 एरिया जास्त आहे, A2 एरिया जास्त आहे, एरिया जास्त आहे, एरिया जास्त आहे, A1 एरिया कमी आहे. आता या ठिकाणी जेवढं प्रेशर आपण वापरतो तेवढं प्रेशर 1 2 3 4 या 4 ठिकाणी तेवढंच प्रेशर मिळतं अकॉर्डिंग टू द पास्कल्स लॉ. प्रेशर रिमेन्स सेम, आणि प्रेशर म्हणजे सेम म्हणजे परत हाच फॉर्म्युला त्या ठिकाणी आला की A1 लेस दॅन A2, F1 लेस दॅन F2, P1 इज इक्वल टू P2. P1 म्हणजे काय F1 अपॉन A1, P2 म्हणजे काय F2 अपॉन A2. आता हा जो P2 आहे हा 4 ठिकाणी आहे, F2 अपॉन A2, F2 इज इक्वल टू A2 इंटू F1 अपॉन A1. या A2 ची किंमत A1 पेक्षा जास्त आहे, म्हणजे F2 ची किंमत आपल्याला जास्त मिळते, म्हणजेच या ठिकाणी हा जो आउटपुट फोर्स आहे त्याची किंमत आपल्याला जास्त मिळते. ब्रेक्स आर यूज्ड टू स्लो डाऊन द स्पीड ऑफ द व्हेइकल ऑर टू स्टॉप द व्हेइकल. आपल्याला वाहन थांबवायचं आहे, वाहनाचा वेग आपल्याला कमी करायचा आहे, तर आपण ब्रेक्सचा वापर करतो. तर जे हायड्रॉलिक ब्रेक आहे, हायड्रॉलिक हा जो शब्द आहे लिक्विड साठी वापरतात. या ठिकाणी हायड्रॉलिक लिफ्ट आहे, याच्यामध्ये पण लिक्विड किंवा ऑइल आपण वापरलेलं असतं. या प्रकारे हा पास्कलचा लॉ या ठिकाणी अप्लाय केला जातो. हे ऍप्लिकेशन्स आहेत, फक्त प्रश्न जर असं स्टेट द ऍप्लिकेशन म्हटलं तर नुसतं ऍप्लिकेशन लिहायची, हायड्रॉलिक लिफ्ट, हायड्रॉलिक ब्रेक. एक्सप्लेन म्हणलं तर मग या पद्धतीने डायग्राम काढून आपल्याला एक्सप्लेन केलं पाहिजे, आणि स्टेटमेंट म्हणजे आपल्याला या पद्धतीने लिहिलं पाहिजे. प्रेशर अप्लाइड ॲट एनी पॉइंट ऑफ एन इनक्लोज फ्लुइड ॲट रेस्ट इज ट्रान्समिट. हे जे प्रेशर लिक्विड आहे ते रेस्टला आहे. आता शब्द फ्लुइड वारंवार येतो, फ्लुइड म्हणजे काय लिक्विड आणि गॅस आलं, त्याच्यामध्ये हे लिक्विड आपण वापरलेलं आहे.
तर ॲट रेस्ट इज ट्रान्समिटेड इक्वली म्हणजेच काय P1 इज इक्वल टू P2 P3 P4 म्हणतो. अनडिमिनिश्ड मध्ये त्याची किंमत कमी होते टू एव्हरी पॉइंट ऑफ द फ्लुइड अँड ऑल्सो ऑन दी वॉल्स ऑफ दी कंटेनर प्रोव्हाइडेड द इफेक्ट ऑफ ग्रॅव्हिटी इज निग्लेक्टेड. अशा प्रकारे पास्कल्स लॉचं स्टेटमेंट आहे. स्टेट द पास्कल्स लॉ, एक्सप्लेन विथ एक्झाम्पल म्हणतो ना, एक्झाम्पल एक्सप्लेन केलं पाहिजे. स्टेट द ॲप्लिकेशन्स ऑफ द पास्कल्स लॉ म्हणजे फक्त आपण ॲप्लिकेशन लिहायची. आणि हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स म्हणजे थोडंसं आपल्या हे वाक्यामध्ये लिहिलं पाहिजे. या ठिकाणी हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्समध्ये आपण पाहिलेलं आहे प्रेशर ॲट ए पॉइंट डिपेंड्स ओनली ऑन द हाईट ऑफ द लिक्विड कॉलम. या ठिकाणी हाईटवरती फक्त प्रेशर याच्या ठिकाणी प्रेशर हे अवलंबून असतं. इट डज नॉट डिपेंड ऑन द शेप ऑफ द कंटेनर. असा हा पार्ट आहे. थँक्यू.